सासर माझं हौशी, सिद्धेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मस्त मस्त. लग्नाच्या आधी 5-5 गजरे नेहमी असायचे, भेटायला यायचे तेव्हा. जेव्हा आम्ही लग्नानंतर महाबळेश्वरला गेलो, हा बघा, तर नवऱ्याने साडी आणली, बर्थडेला सरप्राईज दिला. छान. माझ्या नवऱ्याने न सांगता मला ऍक्टिव्हाचं सरप्राईज दिलं होतं. ताईने छान शिकवलं लग्न झाल्यानंतर जेवण कसं पटापट बनवायचं ते. माझा नवरा तर तिथे शांतच बसलाय. मी म्हणते याला बोलता तरी येतं की नाही, आणि आता म्हणते बापरे बाप किती बोलतो. आता तुम्ही सांगा तुमच्या जीवनातली अविस्मरणीय आठवण. त्याच रात्री ते दोघी पण एकमेकींना आवाज देऊन एक्सपायर्ड झाले. एखादी गोष्ट डोळ्यात पाणी पण आलं, ते एक चटका लावून जाते. एखादी गोष्ट अशी असते. आज आमचा वाण काया तर ह्या रांगोळीवरनं ओळखा. पण आज हा तरी काय थांबा सांगते. आज मी नाव घेऊनच सांगते. दीर जाऊ आमची मुलं हौशी, आज प्रदीपरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. म्हणजे आज कळला आज हळदी कुंकू असा. आणि आम्ही 6 वारीची 9 वारी नेसलो, 4 जणी, 3 आडे माडे की, त्यामुळे चेडवाक पण नेसवलं. नवीन लाजला. हा, तर आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू. तर आम्ही आमचं घरगुती हळदी कुंकू कसं साजरं करतो त्याच्यासाठी डेकोरेशन केलेली आहे. एवजून केलं की त्या आमकाचा वाण देवचा ना, त्यासाठी आम्ही म्हटलं आज नथीचं एक हिंट. नथीचीच रांगोळी काढूया. देवाऱ्याखाली काढलो, दारात तशी काढलो बॉर्डर, पण ही देवाऱ्याखाली काढलो. आता आपली सुरुवात झाली आहे. ही बघा, ही पेशवाई पैठणी म्हणतात तिका, जाड बॉर्डरची. आणि ही अशी नेसलंय, कंबर पट्ट मोतीचं लावलंय आणि पाठीमागे पदर सारखं पडत राहतो म्हणून बघा पिनअप करून घेतलंय. आणि मी तर अगोदरच फिरून दाखवलं. ही बघा माझी साधी अशी बॉर्डरवाली नऊवारी कॉटनची साडी आहे, तिला मी नऊवारी नेसली. सोनम तू दाखव. सोनमची पण कॉटनची साडी नऊवारी. ही साडी ओळखला सर, ही डान्स मध्ये मी 6 वारी नेसलेलं आहे. आता ताती 9 वारी नेसला. ह्या बघा चेडू कसा दिसता आता कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि माझी सिल्क मध्ये साडी, सिल्क मध्ये 9 वारी चांगली येतात, 6 वारी पटकन येतात. म्हणून मग मी अशी नेसलंय बघा. खूप मोठी पण, मिरे पण इले, पदर पण मोठं इलो, व्यवस्थित. मोत्याचे दागिने घातले मस्त. आता मी राहुलय उखाणो घेवतो, शिल्पान घेतल्यान म्हणजे अंजलीन घेतल्यान, आता मी घेते. हळदी कुंकू लावते वेळी त्यात पडले मोती, हळदी कुंकू लावते वेळी त्यात पडले मोती, शांताराम राव आहेत माझे पती, माझं सौभाग्य मानू किती. वा वा वा, मस्त मस्त. आता आम्ही जावा आधी हळद कुंकू लावून घेतो. हो, आधी देवाक बत्ती लावलं, तुळशीकडे वाण ठेवून झाला आमचा. आता जावा लावून घेतो. अजून एक येवची जाऊ, भार्गव उठला म्हणून त्या का मग घरातली राहतात ना शेवटला, म्हणून ते आधीच करून घेतो. येवा स्वागत असा तुमचा. आता ही आमची तयारी. आता मगाशीच सांगितलंय वाण म्हणून नथी आणलं, ते पहिले नथी बघा, ह्या मेन वाण. मग हे आपले हळदी कुंकूचा भांडा, ही आपली सुवासिनिका देव फुला, आणि हे आपले तिळगुळ लाडू, आणि त्याच्यात घातला हो हलवो बारीक. आताच बघा हळदी कुंकूला सुरुवात झालेली आहे. हळदी कुंकू कशाला ठेवतात, अशा आपल्या आसपासच्या ज्या आपल्या मैत्रिणी असतात त्यांना बोलवायचं. एरवी कसं आपलं जाणं येणं होत नाही ना, तर त्यांच्यावर आलं की थोडंसं एक आठवण म्हणा, मजा म्हणा, त्यांच्याकडनं चला शेअर करून घेऊया. काकी आत्ताच गेल्याच महिन्यात ना कुठे गेलेला सांगा आता शिमल्याला. आता 30 वर्ष लग्नाला झालेत. 25 वर्ष झालेली ना तेव्हा माझा दुर्वाण पोटात होता. मग तेव्हा यांचा भाऊ वगैरे म्हणत होता, हा तुला मुलगाच होणार हा, म्हणता खराच झाला. काकी पण अगदी. चला मॅरेज अॅनिव्हर्सरी सांगा तुमची कोणती आहे आठवणीतली. आता 25वी जी तुम्ही थाटामाटात साजरी केली ती. आणि अॅनिव्हर्सरीची डेट 14 फेब्रुवारी 1992. व्हॅलेंटाईन डे. लग्नाच्या आधी 5-5 गजरे नेहमी असायचे, भेटायला यायचे तेव्हा. हो मग अरेंज मॅरेजच आहे.
आता पण येतात गजरे, 2-2 गजरे असतात. चला काकीपासून सुरुवात करूया. हळद अगोदर, कुंकू अगोदर, नंतर आणि नंतर आपली अक्षता टाकूया. काकींच्या लग्नात टाकायला नाही मिळाली ना. चला आता ही माझी मैत्रीण तशी आहे 2-4 व्हिडिओमध्ये, श्रुती. किती झाले आपले हळदी कुंकवाचा? हा झाले. हा आता चांगले. आता श्रुती तू सांग तुझ्या जीवनातला एक अविस्मरणीय क्षण. लावून घेतो पर्यंत चालेल. चला तुम्ही बहिणी तुम्ही सांगा आता. चला ओ त्यांचा गेस मी सांगू का? त्या सांगतील मला जेव्हा माझ्या नवऱ्याने पहिला प्रपोज केलं तेव्हा. नाही ते पण नाही. चला सगळा अविस्मरणीय क्षण म्हणजे माझी लेक जेव्हा माझ्या बघितलं मला वाटलं तो माझा. मी यांना पण तेच बोला. जे आपल्याला आई हो ना, तो एक क्षण असतो ना, तो कुठल्याही बाईच्या नशिबात चांगलाच असतो, अविस्मरणीयच असतो. की ते त्या दिवसाला आपली आई पण आपल्याला आठवते. म्हणजे आईने काय केलं आणि आपण आई झाल्यावर आपण काय करतो ते आठवतं, म्हणून तो लक्षात राहणारा दिवस. आता तुझ्या जीवनातला अविस्मरणीय माझ्या क्षण? जीवनातला पण बाबा, मला मुलगा झाला पहिला त्यावेळेला, मी ज्यावेळी पहिली आई झाली, खूप अविस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी तो. म्हणजे आधी वर्णू नाही शकत एवढं म्हणजे आनंद झाला होता. असा मुलगा होऊ दे की मुलगी होऊ दे, एक आई होणं खूप. सगळ्यांचं सेमच आहे काय? काहीतरी वेगळं सांगा. आता तू म्हणलेच जाणार की हा प्रश्न तुला विचारायला पाहिजे. एकच आहे नाही, भरपूर असतात. पण त्यातल्या त्यात तुम्ही सांगा आता तुमच्या जीवनातलं. हा बघूया. असं नाहीये, भरपूर आहेत अशा आठवणी. जेव्हा आम्ही लग्नानंतर महाबळेश्वरला गेलो, हा बघा, तर नवऱ्याने साडी आणली, बर्थडेला सरप्राईज दिला, तो आहे. अशा भरपूर आहेत आठवणी. हा बघा 2023 लग्नाला 12 वर्ष पूर्ण झाली ना. फेब्रुवारीला आता 13वा लागेल. हा 13वा लागेल फेब्रुवारीला. अरे वा. चला म्हणजे खूप सारे अविस्मरणीय क्षण असतात, त्यातले 2-3 त्यांनी सांगितले. असे नाही आहेत भरपूर. हा तसं त्यांनी आता 2 क्षण सांगितले. आता तुम्ही सांगा. भरपूर सारे आहेत. हा पण त्यांनी जेव्हा आमच्या भार्गवला बघितलं ना, तेव्हा त्यांनी सांगितलं की मला माझा आधी झालेल्याचा म्हणजे बोलतात ना तो दिवस आठवला. माझी लिस्ट भरपूर मोठी आहे. मला त्यातलं एक माहिती होतं नंतर व्हॉट्सअपला पाठवते. तरी त्यातल्या त्यात एक त्यांना नाचण्याची खूप हौस आहे, पण त्यांना ते कधी म्हणतात ना त्यांतली ती कला. नाही असं काही नाही, पण चालते माझी कला चालते ना. पण आमच्या भावाजींनी तुम्हाला दाद दिली नाचण्यावर. हा श्रुती छान रोजच दाद देतात. चला आयुष्यातले आता जसे सुखाचे क्षण असतात तसा एखादा दुःखाचा क्षण पण असतो की ज्या वेळेला वाटतं अरे आपणच का. असा कोणता तरी क्षण असेल ना कोणाच्या तरी, मग कोणाला सांगायची असं असेल. माझ्या लाईफमध्ये आहे असा, ज्या वेळेला कोविड आलेला आणि ज्या वेळेला आम्ही त्याच्यामध्ये फसलो त्यावेळेला मला वाटलं अरे आपणच का. पण त्याच्यानंतर जेव्हा बाहेर आलो ना तेव्हा कळलं की नाही, जी गोष्ट वाईट होते ना त्याच्यातनं खूप चांगलं काहीतरी आपल्याला मिळणार असतं. ते माझा भार्गव हे उत्तम उदाहरण माझ्या जीवनातलं जे मी तुम्हाला दिलं. हे माझं म्हणजे मनापासून आलेली गोष्ट आहे. गुलाबाचं फुल देते, काश्मीरी गुलाबाचं. सकाळी दीर आमचे घेऊन आले, छान अगदी. हे घ्या, आता आम्ही प्रपोज करते तुम्हाला. सौभाग्यवती भव. अष्टपुत्र नाही देता एकावरच कंटाळ. कुठल्या प्रोग्रामला गावात नाही लॉकडाऊन जो 2019-20 पासून लागलाय ना तो अजून माझा संपत नाहीये. चांगला अनुभव भेटला. मी बोलली ना माझ्या आयुष्यातला एक कडू आठवणी. काकींनी तर सांगितलं त्यांचं अरेंज मॅरेज असून हिचं तर लव्ह मॅरेज आहे, तरी तिला एक आठवण आठवत नाहीये. अगं एकाच ऑफिस मध्ये होतो ना, त्याच्यामुळे कुठे भेटायची गरजच नव्हती. पहिली गोष्ट आठवण सांगतात भेटलं नाही कोणीच नाही सांग. माझ्या नवऱ्याने न सांगता मला एक्टिवाचं सरप्राईज दिलं होतं आणि त्याच्यानंतर वडपौर्णिमेला साडी दिली होती, ते पण एक सरप्राईज होतं. आता ती ऍक्टिवा. हा ऍक्टिवा आता मी सध्या वापरत नाही, पण ऑफिसच्या कामासाठी यूज होतो तिचा. गिफ्ट दिला. आता तुम्ही सांगा तुमच्या जीवनातली अविस्मरणीय आठवण. नर्सिंग शिकत होती
आणि 3rd इयरला मला 24 वॉर्ड लागलं. हां, तर तिथे बर्न्स पेशंट येतात. ओके, जे भाजलेले असतात. हां, 24 नाही 23 फिमेल. तर मी पहिल्यांदाच तो वॉर्ड करत होती. तर आई आणि मुलगी पूर्ण 90% असे भाजलेले आलेले, दोघेही. आणि फॅमिली म्हणजे तिचे मिस्टर वगैरे बाहेर गेलेले, त्यांना असं वाचवायला कोण नाही, त्यांनी शेजाऱ्यांनी वगैरे आणलेले. पण त्याच रात्री ते दोघी पण एकमेकींना आवाज देऊन एक्सपायर्ड झाले. तेव्हा मला म्हणजे खूप बॅड फील वाटलेलं, कारण मी बघितलेलीच नाही ना. तर मला खूप असं रडायला आलं. तर मी माझ्या स्टाफकडे जाऊन रडायला लागली आणि ते म्हणाले की तू नर्सिंग करतेस तर रडायला नाही पाहिजे. पण मी हे बघितलेलंच नाही आणि ते एकमेकांना हाक मारून. त्याच्यामुळे तो क्षण तुमच्या कायम लक्षात राहिला. त्याचं सुरुवातीलाच थोडंसं नाही असतं ते गोष्ट, एखादी गोष्ट डोळ्यात पाणी पण आलं, ते एक चटका लावून जाते. एखादी गोष्ट अशी असते ते असं अरे इमोशनल होतं. शेवटी डोळ्याने बघणं आणि हे करणं. तसं म्हणजे ताईचं पण सांगितलं तरी माझ्या डोळ्यात. हळदी कुंकवाचं निमंत्रण आलं काल. दिनेश रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. अरे वा, आम्हाला काय आता आल्या होत्या. कुंकू लावते नाकावर पडला, प्रेम हवंच जास्त आहे. असं पण आहे काय? हो. अच्छा, काय जण बोलतात की तांदूळ लागल्यावरती ती माय आमची जास्त लावणार आहे. या नाकावर पडलं म्हणजे त्यांचं जास्त. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता गोड गोड आठवण पण सांगा. आमचा तीळ सांडू नका, आमच्या बरोबर भांडू नका. कुठे वाढायला येतो, नावच घ्यावं. शंकराच्या पिंडीवर बेर घालते वाकून, दिलीप रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून. आता ह्या आहेत माझ्या 2 कोण सांगा, भाऊजाई. माझ्या भावाच्या बायको. आणि मी त्यांची मोठी नणंद, त्याच्यामुळे त्या मला जरा दपकून असतात. त्याच्यामुळे बहिणी त्यांना हळदी कुंकू लावते. असं काय नाही, बिचारी अडकली ट्रॅफिक मध्ये. लग्न झाल्यानंतर, घरात आल्यानंतर. चला, घरात आल्यानंतर तर मला ताईने जेवण कसं पटकन बनवायचं ते सांगितलेलं. आणि झटपट कसं होतं त्याच्या ट्रिक दिलेल्या. आता करायला लागलीस ना झटपट. बरोबर. आणि नवऱ्याबद्दलची आठवण काय आहे? आठवण म्हणजे दर सोमवारी यायचे खारेगावला, ठाण्याला. तेव्हा आम्ही फिरायला जायचो मॉलमध्ये. अजून असंच आजूबाजूला छान छान ठिकाणं असायची, तिथे आम्ही जायचो. छान छान ठिकाणं असायची तिथे. हो, सगळं आलं त्याच्यामध्ये. असं पण मजा यायची. ताईने छान शिकवलं लग्न झाल्यानंतर जेवण कसं पटापट बनवायचं ते. 20 जानेवारीला बघायला आलेले. अरे म्हणजे आज नाही, 20 जानेवारी झालं. होऊन गेलं. जेव्हा माझा बाबू 4 महिन्याचा झाला तो दिवस. त्या दिवशी मला बघायला आलेले. मला वाटलेलं पहिल्यांदा की इनमीन 3.5 माणसं येतील. बघितलं तर पूर्ण वरातच घेऊन आले. मग म्हटलं अरे देवा, आता काय होणार नाही, काय नाही, काय प्रश्न विचारतो आणि काय नाही प्रश्न विचारणार. एक प्रश्न विचारतं. माझा नवरा तर तिथे शांतच बसलाय. मी म्हणते याला बोलता तरी येतं की नाही, आणि आता म्हणते बापरे बाप किती बोलतो. हा एक किस्साच आहे. यांची पहिली मकर संक्रांत आहे. यांची पहिली मकर संक्रांत आहे. गेल्या वर्षीच त्यांचं लग्न झालेलं. तर आता एक उखाणा होऊन जाऊ दे. जाता भेटले आपल्या आयत्या. चला बोला, लग्नात घेतला असेल, आता आमच्या सगळ्यांसाठी घ्या. चला, गेल्या वर्षी यांची सून होती नवीन, तिने उखाणा घेतलेला. आता तुम्ही ह्या पालव काकींच्या 2 सुना. ही सगळ्यात छोटी, ही मोठी. माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी,
सिद्धेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. वा मस्त मस्त. अशा प्रकारे यांचं नवीन लग्न झालेल्या मोठ्या जावेकडे हा मोठे जावे हा छोट्या जावेने दसक्यात घेतला ना माझा पण पहिल्यांदा दिलेत हा आमच्या घरी पहिल्यांदा आल्यात हळदी. हा चला हा. आणि काकीने उखाणा घेतलेला कोणला सांगा. मंगळसूत्राच्या 2 वाट्या, सासर आणि माहेराची खून, निलेश रावांचं नाव घेते पालवांची सून. बघा अशा प्रकारे आपला हळदी कुंकूचा हा सण बोलतात, आपला उत्सव सण आम्ही साजरा केला. मैत्रिणी येतात, सुख दुःख सांगतात. आता आम्ही आता सांगितल्यानीच ना, त्या आमच्या ताई आलेल्या, त्यांनी सगळ्यांनी आपल्या गोड आठवणी, कडू आठवणी सांगितल्या. मस्त वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ना, आणि कुठली आठवण आवडली ती पण कमेंट मध्ये सांगा. आणि आम्ही कशा वाटतो ते पण सांगा. हो, आमच्या सवाशिनी घरी आल्या त्या कशा नटल्यात, कशी कोणती सवाशिनी जास्त आवडली ते पण सांगा. आम्ही खाली नाव लिहिलं, तुम्ही नाव नाही आठवलं तर साड्यांचा कलर सांगा. आम्ही खाली नाव सांगतो. तशी ओळख तरी निघते ना, या इकडची कोण हो असे तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगता. तसं आता येईल कधीतरी कमेंट मध्ये ऐकायला की बाबा ह्या कोण, मग आम्ही सांगू ह्या कोण म्हणून. चालेल. तर अशा प्रकारे नक्की आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि परत किचन जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि हळदी कुंकू बोलावलं तरी ह्या वर्षी पण तुम्ही इलाच नाही, तुमच्याकडे असं तर आमका बोलवा, आम्ही येतो वेळात. 28 तारीखपर्यंत आहे. हा, रथसप्तमी 28 तारखेपर्यंत. बघा आमच्या हळदी कुंकूची सांगता करू, फटाके फुटले. चला पुन्हा भेटूया. टाटा, बाय बाय, गुड बाय, धन्यवाद.